नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला शिकूया मोठे होऊया या चॅनल मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज या व्हिडिओ मध्ये आपण इयत्ता 4थी विषय परिसर अभ्यास भाग 2 पाठ 6वा स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत। यापूर्वी तुम्ही जर आमच्या या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राइब करा आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील। चला तर मग सुरुवात करूया। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा। पुण्याच्या नैऋत्येला असलेले टिंबटिंब देवालय मोठे रमणीय स्थान होते। उत्तर आहे रायरेश्वराचे। मावळांत ठिकठिकाणी काही टिंबटिंब मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती। उत्तर आहे देशमुख। शहाजी राजांनी शिवरायांचे स्वतंत्र टिंबटिंब तयार केली होती। उत्तर आहे राजमुद्रा। प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा। 1. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले? उत्तर, रायरेश्वराच्या देवालयात शिवराय आपल्या सहकाऱ्यांना शेवटी निश्चयाने बोलले की हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे। श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया। 2. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला? उत्तर, आपण मणी जे धरले ते शिवबा पूर्ण करणार असा जिजाबाईंना विश्वास वाटू लागला। 3. शिवरायांनी कोणत्या गोष्टींची खडानखडा माहिती मिळवली? उत्तर, शिवरायांनी चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली। 4. शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले? उत्तर, शिवरायांनी मावळांतील मराठ्यांच्या आपापसात होणाऱ्या भांडणांना आळा घालण्याचे ठरवले। प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा। 1. शिवरायांचे कोणते ध्येय होते? उत्तर, शिवरायांचे पुढील ध्येय होते: 1. यापुढे परक्यांची गुलामी करायची नाही। 2. सर्वांसाठी स्वतंत्र राज्य स्थापन करायचे। 3. हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्वांनी झटायचे, खपायचे आणि त्यासाठी सर्वांनी प्राणही अर्पण करायचे। 2. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला? उत्तर, 1. स्वराज्य स्थापनेच्या आपल्या नव्या उद्योगाला लागल्यावर शिवराय मावळ्यांना घेऊन नियमितपणे तलवारीचे हात करू लागले। 2. घोडदौड करणे, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखणे असा शिवरायांचा नित्यक्रम सुरू झाला।